नमस्कार मित्रांनो, मी रामप्रसाद डोईफोडे ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, जून 16 पासून शालेय शैक्षणिक सत्र सुरू होत आहे. त्यासाठी शालेय विषयाच्या तासिका व तासिकेचे नियोजन या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र विद्या प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य, सदाशिव पेठ पुणे यांनी जे परिपत्रक जारी केलं आहे आणि या परिपत्रकात ज्या तासिका दिल्या आहेत त्या तासिका आपणास द्यायच्या आहे. त्या कशा प्रकारे द्यायच्या आहे तर त्याचे मी वर्णन करत आहे. प्रथम भाषा 16 तासिका, इंग्रजी 7 तासिका, गणित 13 तासिका, कार्यानुभव 4 तासिका, कला चित्रकला 4 तासिका, आरोग्य शिक्षण 4 तासिका, एकूण 48 तासिका ह्या इयत्ता पहिली व दुसरी साठी आहे. त्याचप्रमाणे इयत्ता तिसरी साठी तासिका आहेत. प्रथम भाषा 12 तासिका, इंग्रजी 7 तासिका, गणित 9 तासिका, परिसर अभ्यास 10 तासिका, कार्यानुभव 4 तासिका, कला 3 तासिका, आरोग्य व शिक्षण 3 तासिका, एकूण 48. वर्ग 5 साठी प्रथम भाषा 6 तासिका, द्वितीय भाषा 6 तासिका, तृतीय भाषा 7 तासिका, गणित 8 तासिका, परिसर अभ्यास 12 तासिका, कार्यानुभव 3 तासिका, कला 3 तासिका, आरोग्य व शिक्षण 3 तासिका, एकूण 48 तासिका. त्यानंतर वर्ग 6 ते 8 प्रथम भाषा 6 तासिका, द्वितीय भाषा 6 तासिका, तृतीय भाषा 6 तासिका, गणित भाग 1 आणि 2 7 तासिका, गणित भाग 1 व 2 7 तासिका, सामाजिक शास्त्रे 6 तासिका, कार्यानुभव 2 तासिका. त्यानंतर कला 4 तासिका, आरोग्य शिक्षण 4 तासिका, 48 तासिका. त्यानंतर मित्रांनो, 9व्या वर्गासाठी तासिका प्रथम भाषा 6 तासिका, द्वितीय भाषा 6 तासिका, तृतीय भाषा 7 तासिका, गणित 7 तासिका, सामाजिक शास्त्र 7 तासिका, विज्ञान 7 तासिका, कला रसवाद 3 तासिका, आरोग्य शिक्षण 3 तासिका, संरक्षण शास्त्र 2 तासिका, एकूण 48 तासिका. त्यानंतर इयत्ता 10वीच्या तासिका पुढील प्रमाणे आहेत. प्रथम भाषा 6 तासिका, द्वितीय भाषा 4 तासिका, तृतीय भाषा 7 तासिका, गणित भाग 1 2 7 तासिका, सामाजिक शास्त्र 6 तासिका, भूगोल इतिहास नागरिक शास्त्र येते यात. त्यानंतर विज्ञान 7 तासिका, व्यक्तिमत्व विकास 2 तासिका, आरोग्य शास्त्र 3 तासिका, माहिती संप्रेषण 2 तासिका, त्यापैकी समाजसेवा, स्काउट गाईड, नागरी सेवा, वाहतूक, संरक्षण, एनसीसी मार्गदर्शन 2 तासिका, कार्यानुभव, पूर्व व्यावसायिक अभ्यास 2 तासिका, एकूण 48 तासिका. मित्रांनो, यामध्ये जे परिपत्रक 28/4/2017 मध्ये 45 तासिका दिल्या होत्या त्या बदलून विद्या प्राधिकरण यांनी नवीन वेळापत्रकात बदल केलेला असून दुसऱ्या कॉलम मध्ये बदललेल्या तासिका आहेत. या पहिल्या भागामध्ये विषय दाखवलेले आहेत, दुसऱ्या भागामध्ये 28/4/2017 च्या परिपत्रकानुसार दिलेल्या तासिका दाखवल्या आहेत. त्या 45 आहेत. त्यामध्ये प्रत्येक वर्गामध्ये 3 तासिका वाढून 48 केलेले आहेत आणि बदललेल्या तासिकेचा वेळापत्रक संपूर्ण आपणासमोर मी परिपत्रकासह सादर केला आहे आणि हे शासनाचं अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे आणि या परिपत्रकाला जोडूनच मी एक PDF सुद्धा आपणासाठी देत आहे. त्या PDF च एक लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात येईल, त्यामध्ये आपण पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. थँक यू व्हेरी मच, लॉट ऑफ थँक्स. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक यू व्हेरी मच.